नमस्कार सगळ्यांना आणि पुन्हा एकदा मॅक्सन्यान ऍडवायझरी प्रायव्हेट लिमिटेड आपणासमोर घेऊन येत आहे अशी एक छान मस्त पर्सनॅलिटी आणि इतकं सुंदर असं वातावरण आहे, इतका छान बाहेर पाऊस पडतोय. सो आज मॅक्सन्यान स्पोर्ट्स गुरुकुल अनसीन स्पोर्ट्स पर्सनॅलिटीच्या या सिरीज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मॅक्सन्यान ऍडवायझरी प्रायव्हेट लिमिटेड नी सुरू केलेली ही जी सिरीज आहे, या सिरीज मध्ये आतापर्यंत अनेक छान छान वेगवेगळे विविध स्पोर्ट्स आपण घेऊन आलो आणि या स्पोर्ट्सच्या मार्फत आपण वेगवेगळ्या त्या टेक्निकल माहिती घेतली आणि त्याचे ऑपॉर्च्युनिटीज काय आहेत त्याच्या पुढे ह्याबद्दल सुद्धा आपण जाणून घेतलं. सो टुडे ऑल्सो वी हॅव अ वंडरफुल पर्सनॅलिटी विथ अस हू इज द इंटरनॅशनल लॉंग डिस्टन्स स्विमर. आणि एवढंच नाही, तर शी इज अ वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर फॉर बिंग द फर्स्ट इंडियन अँड द यंगेस्ट गर्ल टू स्विम अक्रॉस 7 स्ट्रेट 7 चॅनल्स. वाव, दॅट्स समथिंग अमेझिंग. आणि हा जर्नी समजून घ्यायला आपल्याला खूप मजा येणार आहे. आणि तिला आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी सागर कन्या आणि तसंच न्यूझीलंडच्या गव्हर्नमेंटनी डॉल्फिन क्वीन हे किताब बहाल केलेले आहे. आणि नॉट ओनली म्हणजे चॅनल स्विम करून जाणं हे इतकं कठीण आहे, म्हणजे नुसतं स्विमिंग नव्हे तर रेप्टाईल इन्फेस्टेड चॅनल्स किंवा शार्क असलेले चॅनल्स, कमालीचं स्विमिंग टॅलेंट असणं गरजेचं आहे आणि कमालीचं धैर्य असणं गरजेचं आहे. सो let us introduce and let us welcome today आपली सागर कन्या मिस रुपाली रेपाळे. सो बघा, सुंदर असा स्विमिंग पूल आहे आणि काय दृश्य आहे, आहा हा. इतकं छान पावसाळी वातावरण आणि त्याच्यात स्विमिंग पूल, लवली. आणि इतकी पॅशनेट आज स्पोर्ट्स पर्सनॅलिटी आपल्याला सापडली आहे की जी स्विमिंग मध्येच आहे आणि ती आज स्विमिंग पूल वरनच आपल्या बरोबर संवाद साधणार आहे. सो आपल्या सोबत आज इतक्या छान पद्धतीने आपण आज डिस्कशन करणार आहोत. तर सर्वात प्रथम तुझं खूप खूप अभिनंदन रुपाली. थँक्यू. खूप अचीवमेंट्स ऍट अ व्हेरी व्हेरी यंग एज. मला नक्कीच माहितीये की आय एम शुअर की यू मस्ट हॅव स्टार्टेड ऑफ ऍट अ व्हेरी यंग एज, कारण एवढे सगळे अचीवमेंट्स करत जाणं आणि ते अचीव करणं म्हणजे नक्कीच यू हॅव डेफिनेटली स्टार्टेड ऑफ ऍट अ व्हेरी यंग एज. सो तुझी सुरुवात नक्की रुपाली कधी झाली याबद्दल आम्हाला सांग थोडस. मी बेसिकली वयाच्या 3.5-4 वर्षाची असल्यापासून सुरू केलं शिकायला. देअर यू आर. हा, इट वॉज क्वाइट अर्ली, 3 and a half 4, and there was a pool nearby my house, so I used to go and train there. बेसिकली तुला रुपाली बाबांनी आईनी घेऊन गेले तिकडे? हो, आई बाबा म्हणजे बाबांना असं होतं की जनरल स्टडीज व्यतिरिक्त एक्स्ट्रा काहीतरी कोकरिक्युलर ऍक्टिव्हिटी आली पाहिजे. आणि सिन्स देर वॉज अ पूल नियर बाय आणि बाबा जायचे तिथे कधी कधी, तर त्यांनी मला मग सोबत न्यायला सुरू केलं. सो आय स्टार्टेड अराउंड वेन आय वॉज 3.5 years. आणि बेसिकली लाईक एव्हरी अदर चाइल्ड मलाही आवडायचं नाही स्विमिंग. आय वॉज व्हेरी स्केर्ड आणि स्किनी चाइल्ड. आणि आय स्टार्टेड समटाइम इन विंटर. तर मला ते खूप थंड पाणी, समहाव मला अर्ली मॉर्निंगची बॅच मध्ये जाणंच पॉसिबल होतं. ते सगळं जे एकंदरीत सूट होत नव्हतं. आणि देन आय यूज टू क्राय अ लॉट. मी तो फेज मध्ये 1 वर्षभर चालला असेल.
माय Okay. फॅमिली वॉज कन्सिस्टंट की नाही शिकलंच पाहिजे, आलंच पाहिजे म्हणताना आय कंटिन्यूड अँड आय लर्न. अदरवाईज मी रोज वॉशरूम मध्ये लपून बसायचे ट्रेनरचं लक्ष नसताना. देन आय युज टू ट्राय अ लॉट. घरातून प्रिव्हियस नाईट पासूनच आय युज टू स्टार्ट नाही जायचंय. देन मग ग्रॅज्युअली जेव्हा आय लर्न द बेसिक स्विमिंग. मग त्यानंतर थोडा इंटरेस्ट डेव्हलप झाला. देन देयर वॉज अ स्मॉल ग्रुप इन विच आय स्टार्टेड ट्रेनिंग. आणि आय बिलॉंग टू अ व्हेरी टिपिकल असं मिडल क्लास फॅमिली, म्हणजे ज्यांचे प्रॉबब्ली गोल्स असतात की चाइल्डचं एज्युकेशन करून मॅक्स दे कुड अफोर्ड त्यांचं काहीतरी करिअर वाईज अँड देन मे बी मॅरेज. दे कॅनॉट a typical family which cannot think of a sport or afford a sport. And Yes. a sport like swimming was expensive for my family at that time. तर स्टील पण बाबा खूप पॅशनेट होते, म्हणजे त्यांना होतं की काहीतरी करायला हवं. तर दॅट वॉज वन पुशिंग पॉइंट वेअर आय वॉज एबल टू लर्न अँड इवन परस्यू. And Very then nice. when I was around 6 year, I think my coach asked whether you would like to continue her into advanced coaching or competitive coaching. मग त्यानंतर journey started. So, Rupali, when did you start actually enjoying the swimming? कधी वाटलं असं की yes, now this is it? ऍक्च्युली तो जो एरा होता किंवा तो जो पिरियड होता त्या ह्यामध्ये फार मुलांना कसं वाटतं ना, हा फॅक्टर खूप कमी कन्सिडर व्हायचा. म्हणजे यू आर इंट्रोड्यूस टू समथिंग अँड देन ते तुमचं रुटीन असायचं की यू गो एव्हरी डे अँड देन यू कम होम. आय स्टार्टेड एन्जॉईंग बट ॲट अ लेटर स्टेज. पण इनिशियली ते मला थोडं कंपल्शन असायचं की ते जाणं आहे. नंतर मग आय यूज टू मिस प्लेइंग विथ माय फ्रेंड्स, किंवा माझं जे आधी जनरल रुटीन जे माझे क्लासमेट्स करायचे किंवा नेबर्स करायचे ते सगळं मला करायला नाही मिळायचं. तर आय यूज टू मिस ऑल दॅट. पण नंतर ग्रॅज्युअली वेन आय स्टार्टेड कॉम्पिटिंग, नंतर आय डेव्हलप इंटरेस्ट. नाईस. मग इंग्लिश चॅनल. या रुपाली, गो ऑन. Yeah. So, how was your school journey? कारण हे जेव्हा तू 3.5 years, then 6-7 years मध्ये हे सगळं नर्सरी अँड फर्स्ट स्टँडर्ड वगैरे असेल, तर तेव्हा कसं तुझं पार्टिसिपेशन असायचं ऍज अ स्कूल स्टुडंट? इनिशियली हे असं म्हणजे स्कूल सोबत ऍक्टिव्हिटी व्हायची, त्यामुळे असं काही एक्स्ट्रा स्कूल मध्ये काही कन्सेशन किंवा असं करायची गरज नव्हती. इट वॉज अ इव्हनिंग ऍक्टिव्हिटी आणि आय हॅड अ डे स्कूल. तर ते मॅनेज होत होतं. वेन ऍक्च्युली लॉंग डिस्टन्स स्टार्टेड अँड देन आय हॅड टू गिव्ह लॉट ऑफ आवर्स, आय हॅड टू स्पेंड मेनी आवर्स इन दी पूल, म्हणजे अराउंड 5 hours, 6 hours, 4 to 6 hours. देन थोडस मला थोडं कन्सेशन व्हायचं स्कूलमधून मॉर्निंग आवर्स मध्ये, 1-2 पिरियड. आणि बट माय फॅमिली ऑलवेज गेव प्रिफरन्स टू अकॅडमिक्स अलॉंग विथ स्पोर्ट्स. म्हणजे असं काही ऑप्शन नव्हतं. दो माय स्कूल वॉज रेडी टू गिव्ह मी कन्सेशन, बट माय पेरेंट्स वॉज इन्सिस्टंट की ते दोन्ही एकत्र मॅनेज व्हेरी गुड, फंटॅस्टिक. करता आलं पाहिजे. दॅट्स फाईन की तुम्ही किती स्कोर करताय, बट यू नीड टू बॅलन्स इट. येस, ऍब्सोल्युटली. सो रुपाली, याच्यामध्ये सुद्धा लॉंग डिस्टन्स जेव्हा तू स्विमिंग करायला लागलीस, तर तेव्हा काय म्हणजे वेन डिड यू ऍक्च्युअली फील दॅट येस आय शुड गो इन फॉर लॉंग डिस्टन्स, और रादर हे जे तुझ्यातलं जे टॅलेंट आहे किंवा लॉंग डिस्टन्स तू करू शकतेस, हे आयडेंटिफाय कधी झालं एक्झॅक्टली? जेव्हा आय स्टार्टेड ऍडव्हान्स कोचिंग करायला सुरू केलं त्यावेळेला मी बेसिक कॉम्पिटेटिव्ह स्विमिंग करत होते, म्हणजे जनरल कॉम्पिटिशनला उतरत होते. आय वॉज नॉट व्हेरी गुड ॲट इट, आय वॉज डुईंग फेअरली वेल. त्यानंतर वेन आय वॉज 9 years old, देयर वॉज सम स्मॉल सी स्विमिंग इव्हेंट दॅट वॉज गोइंग टू हॅपन. तर तेव्हा माझ्या कोचने मला त्यात पार्टिसिपेट करायला लावलं. दॅट वॉज अ 5 kilometer इव्हेंट. आय कम्प्लिटेड इन अ डिसेंट टाइम. तो विषय मग तिथेच थांबला. आफ्टर फ्यू मंथ्स माझ्या पूलमधून, आय ट्रेन्ड इन मुलुंड स्विमिंग पूल अँड लेटर ऑन इन अंधेरी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स.
So at Mulund swimming pool, there is a small group who was going to swim Dharamtar to Gateway of India. Hmm. So my coach asked my father whether shall we also include her in that. It will be a solo swim. Everybody will be swimming in different timings. However, they'll be training together. So, are you interested in sending her also for the same thing? तर बाबा म्हणाले, if you feel that she can do it, then fine. Till that time, we had no idea what is the difference between short distance, long distance, and luckily or fortunate, unfortunate, माहिती नाही. But at the time, there was no internet, YouTube, or no extra knowledge available. So whatever सोशल comes मीडिया to नव्हतं, ऍक्टिव्ह नव्हतं हा, तेवढं. काहीच नव्हतं. म्हणजे आय रिमेंबर बरोबर. कुरिअर सर्व्हिसेस पण नव्हते. तर जे whatever used to come to you, you either think जे अवेलेबल डेटा आहे आणि देन यू से येस ऑर नो. त्यात खूप तुम्ही रिसर्च किंवा स्क्रुटिनी करण्यासारखं सिच्युएशन्स नव्हत्या. आणि दॅट्स वाय यू आर एबल टू डू मोर प्रॉब्ली. करेक्ट करेक्ट. तर ही सेड फाईन, इफ यू फील दॅट यू आर द कोच, इफ यू फील दॅट शी कॅन डू इट, तर मग ठीक आहे, तुम्ही प्रॅक्टिस वगैरे सुरू करा. Then I started training 4 hours every day and 6 hours on weekends. And त्यानंतर I did that event and I did well. It was a 38-kilometer event and I did in 10 hours. तर आय थिंक तू इंग्लिश चॅनल आधी क्लिअर केलंस, कम्प्लीट केलंस आणि I did this आधी. हे आधी केलं. तर आधी आमचं असं काही हे पण नव्हतं की इंग्लिश चॅनल करायचं आहे किंवा लॉंग डिस्टन्स स्विमिंग करायचं आहे. इट जस्ट हॅपेंड. अच्छा. It just happened without any plan or anything that okay हे केल्यावर आपण हे करणार आहे, मग हे केल्यावर आपण हे करणार आहे, असं काही नव्हतं. सो आफ्टर दॅट इव्हेंट वॉज ओव्हर, आय अगेन गॉट बॅक टू माय नॉर्मल शेड्यूल. ओके. जे काही मी 1-2 तास ट्रेनिंग करायचे. देन समवन फ्रॉम द सेम फील्ड, अ लिटल सिनियर पर्सन, he suggested my father that why don't you take her to English channel if she is able to do so much distance, and considering her age and all the other factors, you should think about it. Till that time, I don't know whether my father was aware about the facts and details about English channel. I had no idea. तर बाबा म्हणाले की ती करू शकेल का वगैरे. तर ते म्हणाले की प्रॅक्टिस करावी लागेल, असं अशक्य असं नाहीये, पण तुम्ही बघा, म्हणजे तुम्ही हे करा, पण मला वाटतं तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. देन ही आस्क्ड मी. आय हॅड नो आयडिया व्हॉट इज इट, सो आय सेड येस. म्हणजे ठीक आहे. अँड मग त्यांनी कोचला पण विचारलं. माय कोच वॉज की आपण करूया ट्रेनिंग, पण इट इज समथिंग विच इज डिफिकल्ट. तिथे पाणी खूप थंड असतं. द चाइल्ड इज व्हेरी स्किनी, शी इज व्हेरी स्मॉल, आणि त्यात हे सगळं, आणि त्यातून तसं तिला काही इंटरनॅशनल एक्सपोजर नाहीये डायरेक्ट इंग्लिश चॅनलला जायला. तर मग तुम्ही विचार करा. आणि प्लस कन्सिडरिंग युअर फायनान्शियल कंडिशन ऑल्सो, इट इज गोइंग टू बी अ व्हेरी बिग लीप. कारण तुम्ही first of all, you're not sure whether she can do or not. Then again, she's not a very experienced swimmer. I mean, she's not a matured swimmer. She is too young. She physically, if you consider, ती अशी त्या ब्रॅकेट मध्ये बसत नाहीये. तर म्हणजे असं काहीच नाहीये जे सांगू शकतं की she will be able to do it. Then you can take such kind of risk. My father said that if there is even a 0.1% chance, and if that is going to give a platform to my child, then I should take it, because nobody knows that what will happen. Absolutely. Unless and until I give that exposure to her. Correct. Exactly. ते होणार की नाही ते नंतरचं नंतर आहे. So I would rather give her that opportunity. Very good. So he spoke to me. I was a very innocent child when someone came and told me that okay, you are going to start your training for English channel. So I was having no idea where is English channel. So for me, if someone says that okay, foreign, so I thought foreign is London.
तर तेवढंच जीके होतं. तर त्यामुळे अँड देन वेअर इज इंग्लिश चॅनल, व्हॉट आर दी डिफिकल्टीज, तिथे पाणी थंड आहे का, ते कोणी आधी केलंय का, त्याला किती एक्सपिरियन्स लागतो, आय हॅड नो आयडिया. माय फादर सेड ओके, आय फील दॅट तू इंग्लिश चॅनल करायला पाहिजे, तर जर मी हे सगळं अरेंज केलं तर विल यू बी इंटरेस्टेड, म्हणजे तू तू करणार ना. सो आय ब्लाइंडली सेड येस बिकॉज आय ऑलवेज सेड येस. सो इन मराठी वी ऑलवेज सेड अज्ञानात सुख असतं. तर त्या कारण का तुला माहिती नाही आणि यू आर ट्रस्टेड ऑन युअर डॅड, व्हॉट एव्हर ही इज टेलिंग, आणि ते मागे काही पुढे काही असा प्लान नसल्याने ना आपण ते करत राहतो एखाद्याच्या ट्रस्ट ठेवून. मला एक प्रश्न असा विचारायचा आहे, मगाची वेन यू स्टार्टेड विथ दिस धरमतर टू गेटवे टू धरमतर, सो यू स्टार्टेड युअर प्रॅक्टिस इन स्विमिंग पूल आणि तिथून मग परत समुद्रात. तो एक डिफरन्स आहे ना, माइंडसेटचा पण डिफरन्स आहे, माइंड मेंटल स्टेटचा. हो, ऍक्च्युली ना खूप सारं असतं, यू नीड प्रॉपर ट्रेनिंग, पण त्यावेळेला तेवढीच फॅसिलिटी अवेलेबल होती. आणि ऍज यू सेड, ते अज्ञानात सुख असतं, ते माहितीच नाहीये की त्याचं आधी ट्रेनिंग घ्यायला हवं, मग ते असं सगळं करायला हवं आणि मगच ते केलं पाहिजे. बट आय डिड इट. नाही, आणि ओपन सी मध्ये जेव्हा स्विमिंग करतो तेव्हा चॅलेंजेस जास्त असतात असं आहे का? म्हणजे ऑफकोर्स आय एम शुअर तेवढे चॅलेंजेस असणारच, कारण लाटांच्या बरोबर तुम्हाला ते स्विमिंग करत जावं लागतं पुढे. सो रुपाली, रादर दॅन वी वुड लाईक टू अंडरस्टँड फ्रॉम यू की त्याच्यात काय क्रायटेरियाज असतात, टेक्निकॅलिटीज कशा इन्व्हॉल्ड असतात, की म्हणजे एक्झॅक्टली काय करावं लागतं. एखादा इंग्लिश चॅनल आपल्याला जर पार करायचा झाला एखाद्याला, तर व्हॉट एक्झॅक्टली तुझी स्टेप्स कसे होते ते, किंवा काय प्रिपरेशन होते, थोडं टेक्निकॅलिटीज सांगितलीस तर. आपण जेव्हा म्हणतो की मी ही खाडी पार केली किंवा हा समुद्र पार केला, तर बेसिक क्रायटेरिया ही आहे की तुम्ही इंग्लिश चॅनल इज फ्रॉम डोवर टू कॅलेस किंवा इंग्लंड टू फ्रान्स, म्हणजे आपलं लेमॅन लँग्वेज मध्ये. तर आपण त्या शोर वरून सुरू करतो. तर जेव्हा आपण बीचवर किंवा शोरवर उभा राहतो आणि यू सी दी सी आणि तुम्ही अदर साइड बघण्याचा प्रयत्न करता, तर तुम्हाला पाणी पाणी आणि अजून पाणी दिसतं. बट देर इज अ शोर दॅट साइड, सो यू बेसिकली लँड देअर. करेक्ट. फ्रॉम वन शोर टू अनदर शोर. म्हणजे तुम्ही असं ड्राय सँड वरून स्टार्ट करणार आणि तुम्हाला ड्राय सँड वर फिनिश करायचं. तर बेसिकली ऑल दी लॉंग डिस्टन्स स्विमिंग आर ऑन दिस क्रायटेरिया ओनली. Correct. It is from one shore to another shore, or one place to another place, one island to another island, or maybe one country to another country. आणि जे डिस्टन्स असणार ते त्यांनी एक मेजर केलेलं असतं. हावेवर जेव्हा तुम्ही स्विम करता, तर यू आर नॉट गोइंग टू गो स्ट्रेट. तुम्ही तुमचं डिरेक्शन थोडं हेवायर होतं, राईट लेफ्ट होतं. रिझन्स असतात त्याला बरेच. कधी फेवरेबल टाईड आहे किंवा फेवरेबल कंडिशन आहे, कधी तुम्हाला रिव्हर्स करंट आहे, किंवा कधी खूप विंडी आहे अँड दॅट इज फ्रॉम ऑपोजिट डिरेक्शन. सो ऑल दीज हर्डल्स आर देअर. किंवा समटाइम्स इट इज स्टॉर्मी, समटाइम्स इट इज रेनिंग. आणि जेव्हा तुम्ही बाहेर स्विम करायला जाता तेव्हा यू एक्सपिरियन्स ऑल द वेदर इन वन डे. इट इज नॉट दॅट आपण सुरू केलं आणि असं छान सनी आहे, मग 11 वाजता ते एवढं ऊन येणार, मग 3 वाजता असं होणार, मग संध्याकाळ होणार. तसं अनप्रेडिक्टेबल असतं तिकडे. आणि जनरली इदर टू ओशन्स कम टुगेदर और अ ओशन अँड अ सी कम टुगेदर, सो इट क्रिएट्स लॉट ऑफ अंडर वॉटर करंट्स. आणि बऱ्याच ठिकाणी त्यांचं मरीन लाईफ असतं. असे खूप सारे डिफिकल्टीज आहेत. आणि टॉप ऑफ दॅट द वॉटर इज कोल्ड मोस्ट ऑफ द प्लेसेस. आणि इंग्लिश चॅनल इज फेमस अँड द मेजर डिफिकल्टी लेवल इज टू टॅकल दी कोल्ड वॉटर. कोल्ड वॉटर, करंट, डिस्टन्स, सगळ्याच गोष्टी आहेत. तर हे सगळं करून देन यू स्विम, देन द डिफिकल्टीज, दी लाटा वगैरे. तर तुम्ही जसं जसं मॅच्युअर्ड होत जाता अँड यू बिकम एक्सपिरियन्स्ड, यू आर अ बेटर स्विमर देअर. बट बेसिक टेक्निक्स असतात विच आर taught in the pool, and sometimes तुम्ही ओपन वॉटर मध्ये जाऊन पण त्याची प्रॅक्टिस करता. ऑब्व्हियसली असे रेग्युलर रिक्रिएशनल स्विमर्स असे अटेम्प्ट नाहीच करत.
जे प्रोफेशनली ट्रेन करतात तेच असे अटेम्प्ट करायला जातात. तर त्यांना ती बेसिक हे असतं. ह्यात मेजर डिफिकल्टी इज नॉट हाऊ टू डील in that rough weather. The major difficulty is you are swimming with yourself only. Yes. You are not going to talk. म्हणजे जसं इंग्लिश चॅनल होतं, I took 16 hours. So in that entire time, you have no option of looking here and there or talking to someone. It's just you and the swim and the cold water and the continuous strokes that you are doing hour after hour or minute after minute and for so many hours. So any point of time you feel that I don't want to do it is the time your mind starts giving up. So Yes. it's about having a very strong willpower to finish Yes. such events. कारण any normal human being, no matter how much he trains, तरी एक 12-13 तासांनी he is going to feel tired. Yes. तुम्ही चालत जरी असाल, even a sleeping position has to change in that many number of hours. तर तुम्ही कंटिन्युअसली ते करत राहणार, तर तुम्हाला बेसिक एव्हरी आवर बोटीला हात न लावता ते काहीतरी फीड देतात, जे तुम्ही एखाद्या मिनिटच्या आतमध्ये ते घ्यायचं असतं. म्हणजे बॉटल टाय केलेली असते, तुम्ही 1-2 सिप एनर्जी ड्रिंक घ्या किंवा एक चॉकलेटचा बाईट घ्या, जे पण तुम्ही तेवढ्या पिरियड मध्ये घेऊ शकता विदाउट टचिंग दी बोट. देर इज अ बोट विच इज गोइंग टू गाईड यू इन दी रूट, कारण ओशन खूप वास्ट असतं, सो यू कॅनॉट फाइंड दी रूट. And there is also the concern authorities who will observe and certify your swim. तर ते जेव्हा विसल करतात, you stop in a minute, you take all that and then you start swimming. So you are having no chance to talk. When you are running, even if you are doing a 24-hour run, you are getting a chance to look here and there. The scenario changes, so your mind is active and occupied. In swimming, your mind is only thinking किती थिंक आजूबाजूला फक्त पाणी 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 आणि काही नसतं. अँड देन द डिफिकल्टी इज की तुम्हाला झोप येते, देर इज नो फूड, देन यू आर टायर्ड. म्हणजे एक स्विम मध्ये अप्रॉक्सिमेटली तुम्ही 70,000-80,000 स्ट्रोक्स होतात. म्हणजे इफ अ चाइल्ड इज स्विमिंग तर त्यांचे स्ट्रोक्स जास्त होतात. आय स्वॅम अराउंड 80,000 स्ट्रोक्स. सो 80,000 इज म्हणजे तुमचे हात दुखतायत, तुमचे पाय दुखतायत, तुम्हाला खूप थंडी वाजते, तुम्हाला थकायला झालंय आणि यू आर स्विमिंग. अँड देन यू हॅव नो बडी हू कॅन ऍक्च्युली यू कॅन टॉक टू ऑर दे कॅन टॉक. जे तुम्हाला मिनिटभर थांबतात त्यामध्ये हाऊ मच दे कॅन टेल यू ऑर दे हॅव नो आयडिया व्हॉट इज गोइंग ऑन इन युअर माइंड. सो बेसिकली द मोस्ट इम्पॉर्टंट फॅक्टर हिअर इज टू हॅव्हिंग अ स्ट्रॉंग विल पॉवर. आणि ह्यात असं असतं ना की तुम्हाला बिलकुल आयडिया नाहीये की वेन यू आर गोइंग टू फिनिश. देर इज नो स्टिप्युलेटेड टाइम. अचानक वेदर चेंज होऊ शकतं, अचानक डिस्टन्स वाढू शकतं, अचानक अनफेवरेबल सिच्युएशन एवढी होऊ शकते की तुम्ही एक पॉइंटला ब्लँक होऊन जाता की हाऊ लॉंग इट्स गोइंग टू टेक. मग अशा वेळी तुम्ही काय करता? पोहत राहायचं टिल द टाइम यू रीच. तिकडे आता म्हणजे तू आता ओपन सी मध्ये जेव्हा स्विम करते तेव्हा असे भोवर येतात किंवा असे जे सिनारिओज आपल्याला माहिती आहेत की ओशियन्स मध्ये किंवा सी मध्ये अशा पद्धतीचे वातावरण, टाईड्स, हाय टाईड, लो टाईड येतात, तेव्हा कशा पद्धतीने अनफेवरेबल कंडिशन्स मध्ये तुम्ही कशा पद्धतीने मॅनेज करता? मग थांबता कुठे? म्हणजे त्या पोझिशनला फक्त तुम्हाला जे आहे त्यात करतच राहायचं असतं. म्हणजे जे सिच्युएशन आहे त्यात तुम्ही स्विम करत राहणार आहे. जर तुम्हाला नाही करायचं देन यू गिव्ह अप, म्हणजे देन दॅट्स ओव्हर. पण जे पण आहे जोपर्यंत तुम्ही लँडवर जात नाही तोपर्यंत यू कीप स्विमिंग. म्हणजे आय रिमेंबर वेन आय स्वॅम कुक स्ट्रेट्स, इट्स इन न्यूझीलंड. इट्स अ स्विम बिटवीन दी 2 आयलंड. सो आय स्टार्टेड अर्ली इन दी मॉर्निंग अराउंड 5:30 आणि considering the distance 23 kilometers, तर हार्डली 7-8 hours, इवन इफ काही नाही तर 6-7-8 hours मध्ये ते जनरल स्विम होऊन जातं. सो बाय द टाइम इट वॉज 10 o'clock, आय वॉज एबल टू सी दी शोर अँड आय फिनिश दी स्विम नेक्स्ट डे, म्हणजे त्या दिवसाच्या मिडनाईटला 2:30 ला. So because the tide was so strong that it did not allow me to reach the shore. आणि तिथे आयलंड आहे तर आणि क्लिफ आहेत खूप शार्प,
तर जो तो रॉकी पोर्शन आहे, म्हणजे जर तुम्ही तो बीच, छोटे छोटे बीच अँड देन देर इज रॉक्स, मग परत छोटं एखादं बीच मिळणार, मग परत रॉक. सो इफ यू मिस दी बीच देन तुम्ही ते रॉक्स मध्ये जाऊन फिनिश नाही करू शकत, कारण ते किती डीप पासून रॉक्स आहेत किंवा ते खूप शार्प असतात, ते लागू शकतात, तर तिथे जाणं पॉसिबल नाही. आणि करंट एवढा स्ट्रॉंग असतो की असंही जाणं पॉसिबल नाही. मग देन यू स्विम अलॉंग साइड, मग पुढचा बीच, मग त्याच्या पुढचा बीच, असं करता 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 इव्हनिंग झाली. एक पॉइंट होता की आय वॉज एबल टू सी पीपल ऑल्सो, म्हणजे सो नियर. म्हणजे एव्हरी टाइम द स्विमर इज फिलिंग की हा आता होणार, आता पोचणार, आता पोचणार, मग काळोख झाला. मग त्यानंतर पण यू कीप टेलिंग युअर सेल्फ की यू आर स्टील गोइंग टू डू इट, यू आर स्टील गोइंग टू फिनिश अँड यू आर नॉट गोइंग टू गिव्ह अप. आता जवळ आहे किंवा आता होणार आहे, कधी होणार हे माहिती नाहीये. आणि हे असे क्वेश्चन्स विचारणं सुद्धा म्हणजे इररेलेव्हंट असतं, बिकॉज इट्स अप टू यू ओनली वेन यू आर गोइंग टू व्हेरी फिनिश. ट्रू, व्हेरी ट्रू. व्हॉट So I finished at 2:30 आणि 2:30 ला when I felt something below my feet, so I got scared. I thinking की now what is touching my feet. मग मी एवढा त्यात हे होते की अजून मला वाटलं अजून पण येणार नाहीये, अजून पण वेळ लागणार आहे, अजून पण वेळ लागणार आहे. सो फायनली when I finished I was like एकदम आउट. कपॅसिटीच नव्हती माझ्याकडे उभं राहण्याची, पण आय क्रॉल्ड समहाऊ टू दी शोर. आणि त्याच्यानंतर मला काहीच आठवत नव्हतं, म्हणजे थोड्या वेळासाठी आय वॉज सो टायर्ड. किती तास झालं ते? इट वॉज 20 hours. 20 hours कंटिन्युअसली. 20 hours कंटिन्युअस. आणि तू खूप छान अनुभव घेतलेले आहेत, म्हणजे रेप्टाईल इन्फेस्टेड ओशन्स मधनं स्विमिंग करून, शार्क इन्फेस्टेड, असे कोणी सापडले का तुम्हाला, भेटले का मध्ये ओशन मध्ये असे? अशी मैत्री वगैरे झाली का अशी कोणाशी? माय स्विम वर जॉईन बाय डॉल्फिन्स, पण शार्कचं असं एन्काउंटर नाही झाला. बट आय हॅव स्वॅम इन एरियाज वेअर दोज प्लेसेस वर शार्क इन्फेस्टेड, पण लकीली माझं एन्काउंटर नाही झालं. पण श्रीलंका टू इंडिया जो हे केलं ते तू यू हॅव सेट इन्फेस्टेड विथ रेप्टाइल्स. इट इज सेट टू हॅव ऑल दिस अंडर वॉटर स्नेक वगैरे, पण लकीली माझं असं काही नाही. यू बीन लकी इनफ की कोणाशी अशी मैत्री झाली नाही तुझी असं? म्हणजे आय हॅड फिश बाईट जेव्हा मी धरमतर सिंगल केलेलं, देन आफ्टर कपल ऑफ इयर्स आय डिड टू अँड फ्रो, म्हणजे गेटवे टू धरमतर अँड बॅक. तर वाईल गोईंग टू गेट, म्हणजे इमिडिएटली वेन आय स्टार्टेड द इव्हेंट, एक 3-4 तासातच देर वॉज अ शार्प पेन ऑन माय स्टमक, side of my stomach, and I didn't understand what has happened, but I thought ki okay, I'll see if the pain will go in some time, it will go in some time. My initial te burning hoon, ma te numb hoon, and when I actually finished, then I was able to see my intestine, part of it has come out, and it was a quite a big fish bite. But and it took 21 hours for me to finish that. Oh my God. And then you had to undergo a surgery or something after that? आल्यानंतर ते हे करावं लागलेलं, बट इट वॉज नॉट एकदम मेजर नव्हतं. म्हणजे मी तेव्हा लहान होते, आय वॉज 13 year old. मला खूप असं हे नाही होतं. रिमेंबर गोइंग टू दी हॉस्पिटल. म्हणजे आपण असं प्रत्येक खेळामध्ये असं म्हणतो की इंजुरी असते, मग पडेल, मग लागेल, मला काय म्हणजे लागेल, पण हा तर एक खूपच वेगळा इंजुरी आहे ही. ऍक्च्युली तुम्हाला तिथे तो प्रत्यक्ष अनुभव, आणि काय ग्रेट माइंडसेट असेल त्यावेळेला म्हणजे आताही पण स्ट्रॉंगेस्ट माइंडसेट आय थिंक. म्हणजे टायरिंग आहे स्विमिंग, म्हणजे खूप प्रचंड, आणि स्विमिंग केल्यानंतर तेवढी असं पण म्हटलं जातं, लोक स्विमिंग करतात आणि मग परत थिंग्स आर बेटर. बट आता त्यावेळेला ना जीपीएस वगैरे नव्हते, ट्रॅकिंग डिव्हाइसेस असं काही नसायचं, मॅन्युअल असायचं सगळं. त्यामुळे स्विमर्सला खूप हर्डल्स, म्हणजे जे बेसिक हर्डल्स आत्ता जे नाही आहेत ते त्या काळात खूप असायचे. त्यामुळे आता तरी बऱ्यापैकी गोष्टी कंट्रोल्ड असतात. देर आर डिव्हाइसेस वेअर बऱ्याच गोष्टी ट्रॅक करता येतात. सेफ्टी अजून बेटर आहे कम्पेअर्ड टू प्रिव्हियसली वेन वी यूज टू स्विम.
आणि आय ऑल्सो रिमेंबर वन ऑफ माय स्विम वेन आय डिड इंडिया श्रीलंका टू इंडिया, जिथे आय हॅड रेड अ लॉट फ्रॉम मीर सेन हॅड क्रॉस्ड बिफोर मी. तर ही हॅड 2 failed attempts, कारण त्याला दोन्ही वेळेला देर वॉज अ स्नेक बाईट and he had to leave, and then third time I think he was able to swim. That is what I read. I don't know how much is the fact involved into it, but I read few chapter. There was a chapter in 11th standard, so somehow I got that book and I read before the swim, which generally I never used to take information, but I don't know, I came across this book, I read, and I came to know there are so many things where I'm going to swim. And when I started my swim, so this swim generally starts at 12 in the night, and the maximum distance is covered in the dark, and then in the morning, early morning hours, you reach Rameshwaram, the coast of India. So when we started in and त्यावेळेला ना LTT चा खूप इश्यू होता. So the permission in 1995 94-95 च्या पिरियड मध्ये तेव्हा इंडियाचे रिलेशन्स थोडे स्ट्रेन्ड होते ड्यू टू LTT मुवमेंट. तर त्यामुळे खूप सारं परमिशन्स इन्व्हॉल्ड होते आणि नेव्ही सपोर्ट होता बिकॉज ऑफ ऑल दिस. तर वेन आय स्टार्टेड इन 2 hours द बोट विच वॉज अकंपनिंग मी बंद पडली. म्हणजे काहीतरी त्यांचं इंजिन मध्ये बिघाड झाला आणि ती बंद पडली. तर आता जनरली स्विमरचा टाइम वेस्ट नाही करत थांबण्यात वगैरे, आणि त्यांच्याकडे दुसरं काही बॅकअप असं नव्हतं. देर वॉज नेव्ही सपोर्ट, पण ते रोटेशन मध्ये होते, म्हणजे दे वर नॉट स्टेबल इन वन प्लेस. तर देर वॉज अ बिग हॅलोजन लाईट ऑन द नेव्ही बोट विच वॉज फार ऑफ. So they said that as of now you see this light and keep swimming. We will see what is wrong with the boat, or we'll ask for another boat to come. So पर्यंत you keep swimming. आणि it is Indian Ocean आणि that Arabian Sea, Bay of Bengal all coming together. So when you're in the middle of the ocean, wherever you see, you feel that you're going straight. Everywhere it is pitch dark, and you will not be able to identify which is the right side, left side, straight. So I kept seeing the light. आणि जनरली आपण असं वर बघत बघत नाही पोहत ना, थोड्या थोड्या वेळाने वर पाहतो की लाईट कडे. सो आय केप्ट स्विमिंग. आफ्टर सम टाइम आय रिअलाइज दॅट आय एम अनेबल टू सी दी लाईट. देन इदर दी बोट मूव्ड ऑर आय लॉस्ट दी ट्रॅक. मला कळलं नाही. अँड आय हॅड रीच सम प्लेस वेअर देर वॉज अ लाईट हाऊस nearby, आणि it was pitch dark and water everywhere. And generally असं shallow places च्या कडे आपण गेलो ना, तर ते छोटे मासे वर येतात आणि ते थर्मोकॉल वगैरे फ्लोट होत होते. सो एव्हरीथिंग दॅट वॉज टचिंग मी, आय फेल्ट दॅट इदर इज इट अ स्नेक, देन व्हॉट इज इट, किंवा व्हॉट एम आय सपोज टू डू. आय वॉज 13 ॲट दॅट टाइम, 12-13 असं. सो आय वॉज थिंकिंग की आता मी अजून स्विम केलं पाहिजे, तर आय विल गेट लॉस्ट, फर्दर लॉस्ट. आय केम टू नो दॅट आय एम लॉस्ट, कारण आय कॅनॉट सी एनीबडी. प्लस आय वॉज स्विमिंग फॉर अराउंड हाफ एन आवर or more than half an hour. So I thought now the best part is to stay here and wait for help, or just wait. And then that wait was around 20 minutes. They were able to locate me. Then after locating me, I thought what would be the first reaction, म्हणजे बाबा किंवा my coach in the boat. So they were like, how can you get lost? You are asked to look at the light and swim. Chalo, start swimming immediately. So I had I had lot to say, म्हणजे असं झालं तसं झालं वगैरे वगैरे. So then finally I restarted. So there were so many incident. Which was in this manner. म्हणजे असे सगळे एक्सपिरियन्सेस आलेले आहेत. सो मगाशी तू म्हणालीस की हा जो स्विम असतो श्रीलंका, इंडिया टू श्रीलंका, तो रात्री सुरू करतात. सो एनी पर्टिक्युलर टाइम ड्युरेशन तुम्हाला कन्सिडर करावं लागतं? टाईडचं आहे, टाईड, अंडर वॉटर करंट, आणि ह्या सगळ्या फॅक्टर्स साठी आय स्टार्टेड ॲट 12 in the night. आणि आता पण जे स्विम होतात ते रात्री स्टार्ट होतात तिथे. का पण असं कव्हर दी मॅक्झिमम डिस्टन्स इन दी नाईट,
आणि सकाळी मग हेच असणार, द टाईड इज द मेजर रिझन. तिकडे 3 वॉटर बॉडीज आर कमिंग टुगेदर. अच्छा. Indian Ocean, Bay of Bengal, Arabian Sea, and there's a lot of underwater current. ओके. So, ऑलराईट. आता बेसिकली तू स्वतः ट्रेनिंग पण देते, यू हॅव युअर ओन अकॅडमी अँड ऑल. सो व्हॉट इज युअर विजन आता यंगस्टर्स जे आहेत त्यांना, बिकॉज यू हॅव लॉट ऑफ, म्हणजे आता आम्ही वाचलं तर एवढी मोठी तुझी सगळी अवॉर्ड्सची यादीच आहे. बट वी वुड लाईक टू नो की मुलांना आता काय देण्याचा तू प्रयत्न कर. जेव्हा देर वॉज अ पॉइंट वेन आय लेफ्ट स्विमिंग, म्हणजे लेफ्ट असं नाही, आय रीच अ पॉइंट वेअर जेवढं नॉलेज होतं, जेवढं अवेलेबल होतं त्यावेळेला इंडियामध्ये, ते ऑलमोस्ट मी सगळं केलं होतं. आणि मॅक्झिमम गोष्टी करणारी इधर आय वॉज दी फर्स्ट वुमन ऑर दी फर्स्ट गर्ल ऑर दी यंगेस्ट गर्ल, असे सगळे रेकॉर्ड्स होते. देन आय रीच अ पॉइंट वेअर इवन आय वॉज अ ट्रायॅथलीट, देन आय डिड लॉट ऑफ सायकलिंग इव्हेंट्स. मग त्यानंतर आय हॅड अ इंजुरी, मग तिथं थोडा ब्रेक झाला. देन आय जॉईन माय फादर्स बिझनेस, आणि देन मग स्विमिंग असं थोडं मागे पडलं. मग त्यानंतर वेन आय गॉट मॅरिड and I started living in Palava. I moved from Bhandup. I used to stay in Bhandup. So my entire childhood, schooling, everything happened in Mulund, Bhandup. So after that, when I moved to Dombivli and I started living here, there was a pool. त्यांनी विचारलं, will you be coaching? They had no म्हणजे असंच बेसिक कोचिंग तुम्ही करणार का? सो मी विचार केला, आफ्टर ऑफिस आवर्स आय कॅन गिव्ह an hour. At least I always had that inclination that the field has given me so much. So I should always be able to return in some or the other manner. And I was very passionate about swimming from the beginning. So then I said, okay. I started with 2 kids. And then now we have almost trained more than 2,000-3,000 kids over here. And we have a big database. And the major cause of having an academy is to provide the right guidance, give the right exposure, give multiple exposure. So you know where somewhere you get a chance to know what is your forte, or okay, you are unable to do well in short course or short distance swimming, or you can do everything. There is no such thing that, okay, if I am doing short distance swimming or a swimming pool events, I cannot do long distance. There are number of examples where you can do both and you can excel in both. Only thing is that the right path is required and the timely decisions should be taken, and somebody should be there to guide. So basically we try and do all this. So we just don't train, we see to it that they achieve something when they come to us. So Vaishali, do you feel we have a synergy? एक तर रुपाली सेम नाव आहे आणि MaxNyan is doing same thing whatever Rupali is sharing, because MaxNyan, Rupali तुला थोडक्यात सांगते की MaxNyan is also doing same thing की overall development. You also share your family supporting for your swimming as well as academic career journey also. So we are also doing same thing की आम्हाला पण तसंच म्हणायचं की everything is possible provided that you should have certain plans. जसं तुम्ही मुलांना सांगताय की बा तुम्ही काही अचीव्ह केलंस, आणि हॅट्स ऑफ टू युअर एनर्जी, कारण ही जबरदस्त मानसिक फिजिकल कोर स्ट्रेंथ आणि मेंटल ऑल्सो बोथ ची कस लागते, कस. आणि MaxNyan तर्फे आमचाही तोच प्रयत्न आहे पॅरेंट्स आणि पालकांना सांगण्याचा की ओव्हरऑल डेव्हलपमेंट जर तुम्ही प्रॉपर लहान वयात जर सुरू केलं, आणि जसं तुझ्या पॅरेंट्सचा तुला सपोर्ट होता, स्पेशली फादर, तर आमचं पण तेच म्हणणं आहे अकॅडमिक, स्पोर्ट्स आणि कल्चर या तिन्ही गोष्टी माणसांना त्या लेवलला घेऊन जातात. तुम्ही तेच करताय, आणि आम्हाला थोडं तुझ्याकडनं जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही हे जे लॉंग डिस्टन्स, शॉर्ट डिस्टन्स वर काम करताय ते कशा प्रकारे काम करतात, त्यांचा माइंडसेट कसा घडवताय, कारण MaxNyan पण स्पोर्ट्स पण माइंडसेट घडवण्याचंच काम करताय. तर वी वुड लाईक नो फ्रॉम यू की स्विमिंग मध्ये तुम्ही हे कसं करताय. Swimming मध्ये initially we train them. We first feel that everybody should know how to swim.
कारण it's a life skill. So more than whether you want to do a career in this or not is secondary. First, you should learn how to swim. Every person should know how to swim, because if at all, it's just not your own safety. You could also be helpful, or if a situation arises, you can save someone's life. And moreover, it's a very good physical activity. Even if you're into any sport, swimming is always going to complement. It is Yeah. going to help. It is going to help you remain injury free. It is going to help you in all ways. It's a full body workout. Relaxation also. Mental relaxation to everything. It's a full body workout. Then, if at all you are injured, it's a very good workout activity for rehab also, because Oh. you don't have to carry your weight and do. Now, apart after this, so anybody who is coming to us is coming to learn how to swim. Very few people come with a goal that, okay, my child doesn't know how to swim, but when they learn, we want them to do competitive. Generally, a parent comes with a goal that, okay, they should know how to swim. So we'll see how it goes in future. Correct. So once they learn how to swim, we move them to the next level. We train them. We start giving exposure with the local competitions, the preparatory competitions, or the club competitions. Then from there, we start honing their skills. From there, we also simultaneously introduce them to open water swimming at an early age. Not to make them swim such a distance events, but you should know how to swim. You should be able to swim in all water bodies. If I say I know how to swim, you should be able to swim everywhere. So we start giving early exposure. Then after that, seeing the inclination, we introduce them to even long sea swimming competitions, which are for luckily now they are available. Such competitions happens in Maharashtra, and the kids have good opportunity to understand whether they like it, or they're able to do all this in a very safe manner, instead of directly going and doing event like Dharamtar to Gateway of India. Nowadays, a kid have a chance that they can do a 5-kilometer event, or a 3-kilometer event, or a 1-kilometer event, and doing it couple of times, you suddenly feel, okay, this is something I like. They immediately understand, and few kids are like, I don't want to do it. I'm not liking the salt water. I want to just do the swimming pool events. Sometimes these things change after a couple of years. The preferences also changes. But then we start giving exposure in this manner. And we are a big team. Rupali Repale Swimming Academy is a partnership firm. I'm partnered with Anirudh Mahadik. He's also a national level swimmer and as coach. He had worked with IIT Delhi. Then we have excellent strength and conditioning coaches. We are tied up with sports physios. The academy is also tied up with sports nutritionists. So we provide everything in-house. And then we are also training kids for athletics. We have wonderful athletics coach. Then we train them for modern pentathlon. This is a event, as I share. I think I shared with you or not. I don't remember when we had an early meeting. But there is triathlete, biathlete, and then there is laser run. We also train people for triathlon, Ironman. So we train them for cycling. So we do number of activities, and we give exposure everywhere. So whichever interests the child, or the child is showing some extra talent or inclination towards it, then we start training them along with swimming. राईट. सो तुमच्याकडे एकदा आलं की पॅरेंट्सना एक अश्युरिटी असते की वी आर इन सेफ हँड्स, बिकॉज देर आर लॉट ऑफ एनर्जीज अँड डिफरंट थिंग्स यू आर क्रिएटिंग अँड गिव्हिंग देम अ ट्रेनिंग अँड ऑल. सो दिस इज फॅन्टॅस्टिक जर्नी यू हॅव. म्हणजे मलाच पाण्याची भीती वाटते, त्याच्यामुळे मला ते खूप असं वेगळा जर्नी वाटतंय. त्याच्यामुळे तुझं ते काही, मी तुझं आधी पण वाचलेलं आहे आधीच्या तुझ्या जर्नी बद्दल बरंचसं काही त्यावेळेला पण. त्यामुळे मला नेहमीच असं वाटायचं की अरे हे समुद्रात कसे जातात आणि काय माइंडसेट असतो, ते एकटेच कसे हे करतात. त्याची उत्तर तू खूप छान दिलीस इथे. आणि पॅरेंट्सना परत या माध्यमातून परत मला सांगायला आवडेल की किती मेंटल कस जो असतो तो कसा लागतो इथे, आणि तुम्ही त्या घरनं जर सपोर्ट असेल तर कशा प्रकारे आपण ह्या गोष्टी करू शकतो. आणि स्विमिंग हे सगळ्यांनाच आलं पाहिजे. खूप स्ट्रेंथ त्याच्यामध्ये असते, आपण नेहमी असं म्हणतो. पण मला एक
क्युरियोसिटी अशी आहे की तुला असं कधी वाटलं का, अरे हे काय एवढंच अंतर आहे, मी कधी पटकन छान केलं, आणि नदीत पोहण्याचा काही अनुभव असतो का असा? मी केलंय नदीत स्विम. मी मुर्शिदाबाद म्हणून आहे कलकत्त्याच्यात एक इव्हेंट होतो 81 किलोमीटरचा, तुम्ही स्विम केलेला. नदीत पोहण्याचं पण फील चांगलं आहे. म्हणजे तुम्ही स्विम करत असाल तर तुम्हाला, पण जनरली इफ इट इज विथ दी फ्लो ते कम्फर्टेबल असतं, म्हणजे कम्पॅरेटिव्हली. खूप शांत असतं ना फ्लो जर फ्लो सोबत तुम्ही पोहताय तर इट इज फास्ट ऑल्सो ऍज कम्पॅरेटिव्ह टू अदर स्विमिंग पूल स्विमिंग वगैरे. सर्वात कस लागणाऱ्या गोष्टी तू सांगितल्यात, पण असं सर्वात इझी आणि तुला असं वाटलं अरे हे काय एवढंच होतं, अगदी छानच झालं, असं वाटलंच नाही मला कधी. आय डिडंट गेट सच अपॉर्च्युनिटी. अच्छा. So, तू नाही, केलं? माझे इव्हेंट्स खूपच मोठे होते. म्हणजे आय वॉज स्विमिंग 80 किलोमीटर, 78 किलोमीटर, 65 किलोमीटर, 56 किलोमीटर. म्हणजे असं कमी डिस्टन्स वाला स्विम होतं ते सुद्धा खूप डिस्टन्स मध्ये कन्वर्ट झालं. पण ठीक आहे, आय एन्जॉयड जे पण होतं. अँड इनफॅक्ट आय ऑल्सो रिअलाइज लेटर ऑन दॅट I was from my time, actually long distance swimming came to limelight. There were great swimmers previously also from Maharashtra and from India who had done wonders. But एक पुन्हा एक मधला काळ आलेला की त्यात काही घडत नव्हतं. त्यानंतर when I swam, actually people started feeling की this is also a field and you must start picking up long distance swimming. Previously, if you are not able to do short distance well, then you are taking long distance swimming. Now people pick it up as a sport. करेक्ट. खूप छान तुझा जर्नी आहे, आणि जेवढं ऐकू तेवढं कमी. म्हणजे अनुभव तुझ्याकडे डेफिनेटली 80 किलोमीटर, 70 किलोमीटर, 90 किलोमीटर असे सगळे स्विम्स असल्यानंतर तेवढेच अनुभवही तेवढेच असणार आहेत, हे नक्कीच आहे. आणि इट इज नॉट इझी टू स्विम ओव्हर. आणि अशा पद्धतीने जे एक्सपिरियन्सेस आहेत तुझ्याकडे, आय थिंक तुझ्यावर एक पुस्तकही लिहिलं गेलेलं आहे, जल आक्रमिले. सो तू बायोग्राफी आहे तुझ्यावरती सुंदर अशी लिहिलेली. सो त्याच्यामध्ये सुद्धा तुझे किस्सेही तुझ्याकडे भरपूर असतील शेअर करण्यासारखे. त्याच्यामुळे एक सेशन आपल्याला कमी पडणार आहे रुपाली. आणि सो खूप छान एक्सपिरियन्स झाला. आणि मलाही असं कुठेतरी वाटलं की वाव, मी पण असं समुद्रामध्ये कुठेतरी लाटांच्या मध्ये असं छान स्विम करते. असं आय लव्ह स्विमिंग. आणि आय डू लव्ह, म्हणजे मला स्विमिंग करायला खूप आवडतं आणि आय डू स्विम. पण मी तुझ्या एवढं नाही ऑफकोर्स. माझं आपलं थोडस आपलं फिटनेसच्या दृष्टीने आवड आहे म्हणून तेवढंच. बट येस, मला वाटतं तुझ्याकडनं इन्स्पिरेशन घेऊन सर्वात प्रथम म्हणजे रुपालीची मनातली भीती पाण्याची जाणार आहे आणि शी विल स्टार्ट स्विमिंग नाव. काय म्हणतेस रुपाली, बरोबर ना? सो इट वॉज अ ग्रेट एक्सपिरियन्स हॅव्हिंग डिस्कशन विथ यू. तुझ्याशी गप्पा मारून खूप मजा आली इनफॅक्ट रुपाली. आणि विल स्टे इन टच डेफिनेटली. आणि मॅक्सनॅनच्या या प्लॅटफॉर्मवरती डेफिनेटली तू आल्याबद्दल तुझं खूप खूप आभार. आणि तुझ्या पुढच्या सर्व जर्नीसाठी तुला मॅक्सनॅन तर्फे खूप खूप शुभेच्छाही. कॉंग्रॅच्युलेशन्स अँड ऑल द बेस्ट फॉर अ वंडरफुल फ्युचर अहेड. Thank you. It was a great pleasure to be on this platform. I'm sure it was inspiring to everybody. Yes, yeah, 100%, definitely. छानच. So yes, Rupali. So thank you very much